आयुष्यामध्ये काही गोष्टी आपल्याला अशा शिकायला भेटतील जे कदाचित आपल्याला जन्मभर देखील लक्षात राहतील. एक लोकल प्रवास असाही. पण आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. साधारण रात्रीचे 8 वाजून गेले होते. समीर आपल्या कामामध्ये पूर्णपणे व्यस्त होता आणि त्या क्षणी मागून एक थंडगार हात पडला. समीर जोरात ओरडला, अरे कोण आहे मागे? समीरने मागे पाहिले आणि तोच हसू लागला, कारण की मागे समीरचेच मित्र होते. त्यातला एक मित्र बोलला, समय अरे काय, चल किती वेळ झाले, 8 वाजले, आपला टाइम झालाय. त्या क्षणी समीर बोलला, अरे मलाही जायचंय रे, पण माझे काम बघ ना. कदाचित आज बॉसनी माझ्यावर रागच काढलाय. किमान 15-20 मिनिटं मला असं वाटतंय अजून लागेल. समीरच्या मित्रांनी त्याचे ऐकले आणि समीर आपला काम करण्यात व्यस्त झाला. पण इकडे अर्धा तास निघून गेला आणि शेवटी समीरने आपल्या मित्रांना सांगितले, मित्रांनो तुम्ही जावा, मला वेळ लागणार किती ते मलाच माहीत नाही. आलो असतो पण बॉसने स्ट्रिक्टली सांगितले की काही करून आज हे पूर्ण झालं पाहिजे, सॉरी. तसंच मित्रांनी देखील त्यांना काही समजवले नाही, कारण की त्यांच्या बॉसचा स्वभाव यांना चांगलाच माहीत होता. त्याचे मित्र निघून गेले आणि समीर आपल्या काम करण्यात व्यस्त झाला. बघता बघता 10 वाजले आणि 10चे कधी 12 वाजले हे त्याला देखील समजले नाही. आणि शेवटी समीरने आपले काम पूर्ण केले आणि समीर शेवटी ऑफिसमधनं निघायला तयार झाला. त्याने आपली छोटीशी बॅग भरली आणि खाली वॉचमॅन काकांचा निरोप घेतला. वॉचमॅन काकांना सांगितले, ठीक आहे मी निघतो. पण त्या वॉचमॅन काकांनी सांगितले, हे बघ बाळा, जरा सांभाळून जा, आज अमावस्या आहे. अमावस्येचा शब्द ऐकतो. समीर जोरजोरात हसू लागला. अहो काका काय हे, आपण कोणत्या कंपनीमध्ये आहोत आणि तुम्ही मला काय सांगताय? असं काही नसतं. त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केले आणि समीर स्टेशनला जायला निघाला. साधारण रात्रीचे 12:30 वाजले असतील. समीर हळूहळू त्या काळ्या अंधाराला चिरत पुढे जात होता आणि स्टेशन आलेच. समीरने त्याच्या घरी जायच्या ट्रेनची वाट पाहिली, पण ती ट्रेन देखील अर्धा तास उशिरा होती. मग समीरने ठरवले की तिकडेच बसून मोबाईलवर टाइमपास करायचा. खरं सांगायचं तर त्याला मनातल्या मनात भीती देखील वाटत होती. पण अर्धा तास कसा बसा निघून गेला आणि आवाज आला. हा आवाज ऐकताच समीरच्या जीवात जीव आला होता. समीरची ती ट्रेन ही हळूहळू त्याच्या दिशेने येत होती, त्याच्या प्लॅटफॉर्मवर येत होती. जशी ती ट्रेन आली तसं समीर इकडे तिकडे पाहिले, पण माणसांचे प्रमाण हे फार कमीच होते. आणि समीर तिकडेच एका डब्यामध्ये चढला आणि ते पाहून तो फार आश्चर्य झाला, कारण की त्याच्या डब्यामध्ये कोणीच नव्हते. समीरला मनातल्या मनात भीती वाटली होती. पण आता त्याची ती ट्रेन सुरू झाली होती. तिने वेग घ्यायला चालू केले होते. जो समीर खिडकीच्या बाजूला येऊन बसला होता, त्याच्या मनातल्या मनात आता तो हसायला लागला. ते हास्य का होते हे आता आपल्याला समजणार होते. त्याने आजूबाजूला पाहिले तर तिकडे कोणीच नव्हते. त्याने ती बॅग सीटच्याच बाजूला ठेवली. तो उठला आणि दरवाजा शेजारी आला. दरवाजा शेजारी येताच त्याने खांबाला पकडले आणि हळूहळू करून आपले मान ही बाहेर काढली आणि आपले हात फिरवू लागला. सगळ्यात भयंकर दृश्य म्हणजे आता त्याने एक पाय बाहेर काढला होता आणि त्याचा हात देखील बाहेरच होता. समीरची ही घाण सवय होती. समीरच्या त्या सवयीला त्याच्या मित्रांनी खूप सांगितले होते. आईने आणि बाबांनी तर वचन देखील घेतले होते, पण समीरने यांचं कधीच ऐकलं नव्हतं. कदाचित त्याला माहीत नसेल की याचा परिणाम काय होणार आहे. इकडे एक स्टेशन गेला, दुसरा स्टेशन आला. एक पोलीस कॉन्स्टेबल देखील
समीरच्या पुढच्याच डब्यामध्ये चढली होती. समीरला ते स्पष्ट दिसत होते आणि ट्रेनने पुन्हा एकदा गती घेतली होती. त्याची ट्रेन तो प्लॅटफॉर्म सोडणार आणि त्याच क्षणी एक माणूस जोरदारपणे समीरच्या डब्यामध्ये बसला. तो आतमध्ये उडी मारून आला. समीर ओरडायला लागला, अहो काय, तुम्हाला समजतं की नाही, जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर? अगदी काही क्षणात तुम्ही वाचलाय, तुम्हाला समजत नाही का? तसाच तो माणूस हा खाली पडलेला उठला आणि समीरकडे पाहत हसू लागला. सॉरी, मला माहिती आहे चूक झाली, पण समजून जा, ही जर ट्रेन गेली असते तर कदाचित मी माझ्या घरच्यांना भेटलो नसतो. अहो घरच्यांना काय भेटलो नसतो, तुमचा जीव गेला असता तर? समीरने रागात त्या माणसाला ओढायला चालू केले. त्या माणसाने माफी मागितली. तसाच समीर बोलला, ते बघा तिकडे ती लेडी पोलीस बसली आहे, मी ना तुमची कंप्लेंटच देतो तिच्याकडे. तसंच त्या माणसाने माफी मागितली आणि खूप विनवण्या करून शेवटी समीरचा राग थंडवला. आता तो माणूस देखील तिथेच उभा होता, समीरला पाहत, आणि समीर त्याच्या मस्तीमध्ये चूर झाला होता. समीरने आपला एक हात बाहेर काढला आणि एक पाय बाहेर काढला. तो जोर जोरात ओरडत होता, गाणे बोलत होता. तसं त्या माणसाने सांगितले, नमस्कार भाऊ, माझं नाव ऋषिकेश, मी पण तुमच्यासारखंच काम करतो. तसंच समीर बोलला, हो का, दिसायला तर अगदी चांगले आहात, पण असं पुन्हा कधी करू नका हा, बघा याद रखा. तसंच तो ऋषिकेश बोलला, हो नक्की, तुम्ही काही काळजी करू नका, मी तर करणार नाही आणि करूनही देणार नाही. तसंच समीर बोलला, करूनही देणार नाही म्हणजे? हे बघा, मी इकडे खांबाला पकडलेला आहे, मला तर काय होणार नाही, पण तुम्ही मात्र जरा सांभाळून राहा. तसंच ऋषिकेश बोलला, पण भाऊ तुम्ही तर एवढं शिकलेले आहात, मग असं का वागताय? आणि समीरने पुन्हा तेच उत्तर दिले, हे बघा भाऊ, तसंही मी आता खांबाला पकडून उभा आहे, मला काही नाही होणार. समीरची नजर मागे गेली आणि तिने पाहिले की ती लेडी कॉन्स्टेबल ही तशीच समीरकडे एकटक पाहत आहे. समीरला स्पष्ट दिसत होते आणि समीर रागातच ऋषिकेशला बोलला, काय हो, तुमच्यामुळे ती लेडी कॉन्स्टेबल माझ्याकडे रागात बघत आहे, बघा जरा तिच्याकडे. पण इकडे ऋषिकेशने मागे पाहिले नाही. त्याच वेळेला ऋषिकेशला फोन येऊ लागला. ऋषिकेशने तो उचलला नाही. समीर बोलला, अहो उचला, घरच्यांचा असेल. तसंच ऋषिकेश बोलला, ते काय चालूच असतं, फोन येतच राहील, तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे, समीर बोलला. आणि समीर इकडे पुन्हा एकदा आपले हात पाय बाहेर काढून आपल्या मस्तीमध्ये चूर झाला. आणि त्याच क्षणी समोर असलेला तो ऋषिकेश बोलला, काय हो, हे तर कोणीही करेल, माझ्यासारखं करून दाखवाल का? आणि त्याच क्षणी समीरला राग आला. समीर बोलला, माझ्यासारखं म्हणजे काही काय बोलतोस रे तू? हे बघ, काही बोलत नाही म्हणून असं वागू नको. तसंच ऋषिकेश बोलला, बर ठीक आहे, लागली शर्त, आता जसं मी करणार आहे तसंच तू कर, ठीक आहे? आणि त्या शर्तला समीरने होकार दिला. समीर मागे हटला आणि त्याच्या जागेवर ऋषिकेश आला. इकडे ट्रेननी गती पकडलेली होती. समीरची नजर पुन्हा एकदा त्या लेडी कॉन्स्टेबलकडे गेली. ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होती आणि ती नकारात्मक हात हलवत होती. समीरने दुर्लक्ष केले. समीर बोलला, जेलमध्ये जावं लागलं तरी चालेल, पण ही पैज मीच जिंकणार. इकडे ट्रेन अगदी का खाडीच्या वरनं जात होती. त्या पुलाला असलेले मोठे मोठे बाजूच्या पट्ट्या हे अगदी चालण्यासारखे वाटत होते. ट्रेननी गती पकडली असतानाच ऋषिकेशने जे केले ते पाहून समीर देखील थक्क झाला. अशा वेगवान गतीमध्ये ऋषिकेशने आपला एक हात हा बाहेर काढला आणि दोन्ही पाय
हे बाहेर काढले. त्या पुलाला असलेल्या त्या पट्ट्यांवरनं इकडे ऋषिकेश त्या वेगवान गतीने चालू लागला होता, पळू लागला होता. हे दृश्य फार भयंकर होते आणि अगदी काही क्षणातच ऋषिकेश हा आपल्या डब्यात उडी मारून पुन्हा आतमध्ये आला. समीरने ते पाहून थक्क झाला. समीर ओरडू लागला, अरे मूर्खा, तुला काय अक्कल आहे की नाही? असं करू नको, तुला काय झालं तर. पण त्याच क्षणी ऋषिकेश शांत मनाने बोलला, ए घाबरू नको रे, हे तर माझं रोजच आहे. समीर आणि त्याच्यामध्ये पुन्हा बोलणे झाले. त्याच क्षणी ऋषिकेश बोलला, बर आता बघ मी काय करतो. त्याच क्षणी पुन्हा फोन येऊन राहिला. ऋषिकेशने खाली खिशावर बघितले आणि पुन्हा बाहेर बघू लागला. इकडे ते बाजूने मोठमोठे खांब हे अगदी वेगवान गतीने जात होते. ऋषिकेश आपला एक हात बाहेर आणि खांब आला की त्याला शिवून पुन्हा आत घेत होता. समीर हे सगळे दृश्य पाहत होता. त्या क्षणी ऋषिकेशने एकदा समीरकडे पाहिले आणि बाहेर पाहिले. ऋषिकेशने आपला एक हात बाहेर काढला आणि त्या क्षणी तो खांब हा जोरात ऋषिकेशच्या हाताला लागला. ऋषिकेशचा अर्ध शरीर बाहेर पडलं आणि खांबाला लागून ऋषिकेश हा चिरडला गेला. हे दृश्य एवढे भयंकर होते की ऋषिकेशची मुंडी ही अगदी समीरच्या पायाजवळ येऊन थांबली. समीरने हे दृश्य पाहिले आणि जोरात ओरडला, वाचवा वाचवा, हे काय झालं? समीरला काहीच समजत नव्हते. आता तो कुठे जाऊनही शकत नव्हता. समीर तिकडेच आपल्या सीटवर येऊन बसला. त्याने आपले दोन्ही गुडघे हे वरती केले आणि खाली मान टाकून बसला. काही क्षणात त्यांनी पुन्हा तिकडे पाहिले की काय आहे, पण ती मुंडी यावेळेला पूर्णपणे गायब होती. ती अदृश्य होती. समीरला घाम फुटला होता. त्याने हे काय पाहिले होते? पण त्या क्षणी आवाज आला. समीरचे स्टेशन आले होते आणि पूर्ण डब्यामध्ये आवाज गुंजला, पुन्हा असं करू नको, जीवाशी कधी खेळू नको. समीर हे सगळं ऐकत होता. समीरला समजून गेले की हे काय झाले होते. समीर लकवा लागल्यासारखा तिथेच बसून होता. त्या क्षणी ती लेडी कॉन्स्टेबल ही डब्याच्या आतमध्ये आली. समीरला पकडले आणि बाहेर घेऊन आली. समीरच्या तोंडावर पाणी मारले. वाटलंस तिकडच्या 2-3 हवालदारांना सांगितले, ते देखील तिकडे आले. तिने सांगितले, अहो तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला काय झालं नाहीये. त्या क्षणी समीर बोलला, तुम्ही पाहिलं का ती मुंडी? हे काय झालंय? त्या क्षणी ती लेडी कॉन्स्टेबल बोलली, मी सगळं पाहिले, तुम्ही शांत राहा, विनंती आहे तुम्हाला. समीर कसा बसा शांत झाला आणि ती लेडी कॉन्स्टेबल सांगू लागली, तुम्ही जे पाहिलं ते फार कमी जण पाहतात, पण ते एकदाच पाहतात. म्हणजे? आणि ती सांगू लागली, आजपासून साधारण 2-2.5 वर्ष आधीचीच ही गोष्ट आहे. ऋषिकेश नावाचा मुलगा, दिसायला अगदी छान, तो देखील तुमच्यासारखाच काही काम करत होता. पण त्याला तुमच्यासारखी सवय, चालत्या ट्रेनमध्ये मस्ती करायची, आपले हात पाय बाहेर काढायचे. एके दिवशी त्याला असाच घरी येण्यास उशीर झाला होता. आईचे आणि बाबांचे फोन येतच होते. लाख समजून देखील तो काही ऐकत नव्हता. शेवटी त्याला बाबांचा फोन येत होता, पण त्याने फोनकडे पाहिले आणि तो फोन तसाच ठेवला. ऋषिकेश हसत होता, अरे मला काहीच नाही होणार. आणि ऋषिकेशने आपले हात आणि पाय हे दोन्ही बाहेर काढले होते आणि त्या क्षणी खांबाचा अंदाज न आल्यामुळे त्याचं अर्ध शरीर हे बाहेर फेकलं गेलं आणि अर्ध शरीर तुटून हे डब्याच्या आत आलं. त्या डब्याच्या आतमध्ये त्याची मुंडी आली
आणि सगळं शरीर बाहेर होतं. ऋषिकेश त्याच क्षणी मेला. काय? आहो, असं बोलू नका हो. समीरला हे सगळं खोटं वाटत होतं, पण त्या लेडी कॉन्स्टेबलने आपल्या मोबाईलमधनं त्याचा फोटो दाखवला, त्याच्या मुंडीचा आणि शरीराचा. समीर थक्क झाला होता. पण समीर बोलला, पण मला त्याने काय केलं का नाही? त्या क्षणी ती लेडी कॉन्स्टेबल सांगू लागली, आठव, कदाचित त्याने तुला काहीतरी सांगितलं असेल. समीर आठवू लागला आणि समीरला आठवले ते बोलले होते की पुन्हा असं काही करू नको. समीरला समजून गेले की हा भूत, हा ऋषिकेशचा भूत, हा मुळात वाईट नव्हताच. याने मला वाचवण्यासाठीच हे सगळे केले होते. समीरने त्या क्षणी आपल्या आईबाबांना फोन लावला आणि रडत रडत बोलला, आई बाबा, मी वचन देतो, यापुढे तुमचं सगळं ऐकीन. आणि हो, मी आता आधीसारखी ट्रेनमध्ये मस्तीही नाही करणार. इकडे त्या लेडी कॉन्स्टेबलच्या डोळ्यात देखील पाणी आलं होतं. समीरनी मागे त्या डब्याकडे पाहिले आणि हात जोडले. कळत न कळत ऋषिकेशनी समीरला आणि आपल्या सगळ्यांना एक असा संदेश दिला जे खरंच खूप महत्वाचे आहे. यापुढे समीर मुळात त्या ट्रेनने आला नाही, पण हो, त्याने ती मस्ती जी तो ट्रेनमध्ये करायचा ती नक्कीच कमी केली. तुम्ही ट्रेनचा किंवा कोणताही प्रवास करताना नीट करा, नाहीतर तुम्हालाही भेटेल. अहो, माफ करा, मी ऋषिकेश आहे, माझ्याकडनं चूक झाली. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल ID वर, फेसबुक ID वर किंवा इंस्टाग्रामवर मला नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.